आणि आता बातमी आहे कल्याण मधून. कल्याण मध्ये पाण्याची पाइपलाइन फुटली आहे, त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलंय. पुलाचं काम करताना पाइपलाइन फुटली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, या संदर्भात अधिकचा तपशील. काल पहाटे रात्री 1:30 ही पाइपलाइन फुटली होती आणि ह्या दरम्यान ही जी घटना घडलेली आहे, नेतेवली जलशक्ति केंद्राकडून जाणारी ही पाइपलाइन आहे. कल्याण डोंबिवलीची मुख्य पाइपलाइन समजली जाते. ही 4 मीटर व्यासाची आहे आणि ही जिथे स्कायवॉकचं काम चालू आहे कल्याण पश्चिम स्टेशनच्या बाहेरच, तिथेच ही घटना घडलेली आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलेले, पोकलाइनच्या खोदकामामुळे हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे स्टेशन परिसर जो आहे तो जलमय झालेला आहे आणि आपण दृश्यात पाहू शकतो की जवळजवळ 3 मजली इतक्या अशा उंच अशा या पाण्याच्या धारा ज्या वाहत होत्या त्यामुळं लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. या गलथान कारवामुळे कुठेतरी आता नागरिकांना आज पाणी टंचाईचा संकटाला सामोरं जावं लागणार आहे. किशोर, अद्यापही ही पाइपलाइन दुरुस्त केली आहे की नाही? आणि दुसरं म्हणजे तुम्ही म्हणालात पाणी टंचाईची शक्यता वर्तवण्यात येते, यावर प्रशासनाने तिथल्या कोणतं पाऊल उचललेलं आहे का? कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अभियंते, त्यानंतर पाणी पुरवठा विभागातील लोक तिथे आता गेलेले आहेत आणि त्यांनी आता ते पाइपलाइन पूर्ण दुरुस्ती करण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात हा जो जलशुद्धीकरणातून जी आलेली पाइपलाइन आहे ती मुख्यत्व डोंबिवली 27 गावाला पाणी पुरवणारी जलवाहिनी आहे. त्यामुळे आता आज तिकडे पाण्या त्यांच्यावर निर्माण होण्याची शक्यता आहे. जी धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. कृष्णा.